उल्हासनगर शहरामध्ये मूलभूत सुविधा असेल, जनरल फंड असेल किंवा इतर शासनाचे फंड असतील, खासदार निधी असेल, आमदार निधी असेल, या विविध फंडाच्या माध्यमातून शहर विकासाची कामं सुरू आहेत. परंतु ती कामं करताना महानगरपालिकेच्या प्रशासनाचं त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आहे. ज्या पद्धतीने कॉन्क्रीट पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे, ते काम कसं टिकेल 5-10 वर्ष याची काळजी घेतली पाहिजे, तसं न करता भर पावसामध्ये खालून धो धो पाणी होत आहे, कुठलाही PCC न करता सरळ त्याच्यावर CC ब्लॉक भरले जात आहेत आणि तो रस्ता लवकरात लवकर खराब होईल आणि लवकरात लवकर नवीन काम कसं होईल आणि याच्यामध्ये भ्रष्टाचार कसा करता येईल याकडे प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून काम करतंय. त्या झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलंय. आयुक्तांनी आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलून स्पष्ट आदेश दिलेत की जो कोणी ठेकेदार असेल त्याच्यावर कारवाई करा, जे कोणी जे काही काम होईल ते चांगल्या पद्धतीने करा, पावसामध्ये काम करू नका आणि जे रस्ते जास्तीत जास्त चांगल्या दर्जाचे कसे होतील आणि जास्त दिवस कसे टिकतील याची काळजी घेण्याचे स्पष्ट आदेश आयुक्तांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. म्हणसे आहे ना, नाही मागण्या झालं तर पुढे खळगटक करू. आम्ही थोडी गप्प बसणार आहे, आम्ही आमच्या घरच्यासाठी नाही, आम्ही समाजासाठी काम करतोय आणि समाजासाठी शहरामध्ये करोडो रुपये येऊन जर चांगले रस्ते तयार होणार नसतील, आलेल्या पैशांचा विनियोग नीट होणार नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माणचा आवाज उठवणार. उल्हासनगर शहरात सगळ्यांनीच बघितलंय, सगळ्यांना पाहताच आहेत की पूर्ण रस्त्यावरती खड्डे पडलेत, खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत हेच कळत नाहीये. त्या अनुषंगाने सगळीकडे भर पावसात काम चालू आहे, निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आज आम्ही शांतीपूर्वक वातावरणामध्ये आयुक्तांना निवेदन दिलेले आहे, खड्ड्यांचे फोटो दाखवले, जे निकृष्ट दर्जाचे फोटो आहेत त्या कामाचेही फोटो दाखवले आहेत. जर ह्याच्यावरती आयुक्तांनी काही कारवाई केली नाही तर त्या खड्ड्यांमध्ये ह्याच्या पुढे त्या अधिकाऱ्यांना आम्ही बसवणार, एवढं तुमच्या मार्फत आम्ही अधिकाऱ्यांना सूचना वाजा इशारा देतो. आणि ह्यानंतर जो कोण ठेकेदाराचे तुम्ही लाड करत असाल तर त्या ठेकेदारालाही व्यवस्थित प्रसाद दिला जाईल आणि त्या खड्ड्यांमध्ये त्या ठेकेदाराला आणि या अधिकाऱ्यांना बसवण्याचं कार्य महाराष्ट्र नवनिर्माण सेना या उल्हासनगर शहरात केल्याशिवाय राहणार नाही. कोणार्क, अपना शहर अपनी बातें.